पापांपासून मुक्ती देण्यासाठी वधस्तंभावर स्वतःच्या पापांची आहुती दिली. पण मंडळी, तुम्हाला माहित आहे का या तारकाचा जन्म कसा आणि केव्हा झाला ते? चला मग पाहूया ख्रिस्त जन्माची कथा. प्रारंभी फक्त शब्द होता आणि शब्द देवासह होता आणि शब्द देव होता. तोच प्रारंभी देवासह होता. सर्व काही त्याच्याद्वारे झाले आणि जे झाले ते त्याच्या ठायी जीवन होते व ते जीवन मनुष्य मात्राचा प्रकाश होते. तो प्रकाश अंधारात प्रकाशतो, तरी अंधाराने त्याला ग्रासले नाही. शब्द देह झाला, त्याची ही कथा. पहिला भाग, कुमारी मरियेला देवदूताचा संदेश. 6व्या महिन्यात देवाने गालिलियातील नाझरेत नावाच्या गावी एका कुमारीकडे गाब्रिएल देवदूताला पाठविले. ती दाविदाच्या घराण्यातील योसेफ नावाच्या पुरुषाला वाग्दत्त होती आणि त्या कुमारीचे नाव मारिया होते. देवदूत तिच्याकडे आत येऊन म्हणाला, हे कृपा पावलेल्या स्त्रिये, कल्याण असो, कारण प्रभू तुझ्या बरोबर आहे. ह्या बोलण्याने मारियेच्या मनात खळबळ उडाली आणि हे अभिवादन काय असेल याची ती विचार करू लागली. देवदूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नको, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गरोदर राहशील व तुला पुत्र होईल. त्याचे नाव तू येशू ठेव. तो थोर होईल व त्याला लोक देवाचा पुत्र म्हणतील. आणि प्रभुदेव त्याला त्याचा पूर्वज दावीद याचे राजस्थान देईल आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करेल व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे होईल? हे कसे शक्य आहे? कारण मला पुरुष ठाऊक नाही. पवित्र आत्मा तुझ्यावर छाया करेल. या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. पहा, तुझ्या नात्यातील अलिशिबा हिलाही म्हातारपणी पुत्रगर्भ राहिला आहे आणि जिला वांस म्हणतात तिला हा 6वा महिना आहे, कारण देवाला अशक्य असे काहीच नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी आहे. आपण सांगितल्याप्रमाणे माझ्या ठाई हो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. दुसरा भाग, मरिया अलिशिबेला भेटते. त्या दिवसात मरिया डोंगराळ प्रदेशामधील यहुदातील एका गावात घाईघाईने गेली आणि जकर्याच्या घरी जाऊन तिने अलिशिबेला अभिवादन केले. तेव्हा असे झाले की अलिशिबेने मारियेचे अभिवादन ऐकताच तिच्या उदरातील बाळकाने उडी मारली व अलिशिबा पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाली आणि ती उच्च स्वर काढून मोठ्याने बोलली, स्त्रियांमध्ये तू धन्य व तुझ्या पोटचे फळ धन्य. माझ्या प्रभूच्या मातेने माझ्याकडे यावे हा मान मला कुठून? पहा, तुझ्या अभिवादनाची वाणी माझ्या कानी पडताच माझ्या उदरातील बाळकाने उल्हासाने उडी मारली. जिने विश्वास ठेवला ती धन्य, कारण प्रभूने तिला सांगितलेल्या गोष्टीची पूर्णता होईल. एलिझाबेथचे हे उत्तर ऐकून मरियेने देवाची स्तुती गायली.
आज हो सातारले सातारले बाळ देवाचे धरती उतरले उतरले. की सर्व जगाची नावनिशी लिहावी अशी कैसर ऑगस्ट याची आज्ञा होती. तेव्हा सर्व लोक आपापल्या गावी नावनिशी लिहून द्याव्यास केले. योसेफ हा दाविदाच्या घराण्यातला व कुळातला असल्यामुळे तोही गालिलियातील नाझरेत गावाहून यहुदियातील दाविदाच्या बेथलेहेम गावी नावनिशी लिहून देण्यासाठी गेला. योसेफने मरिया जी गरोदर होती तिलाही त्याने बरोबर नेले. ते तिथे असताना असे झाले की तिचे दिवस पूर्ण भरले आणि तिला तिचा पुत्र झाला. त्याला तिने बाळंत्याने गुंडाळून गव्हाणीत ठेवले, कारण त्यांना उतार शाळेत जागा नव्हती. त्याच परिसरात मेंढपाळ रानात राहून रात्रीच्या वेळी आपले कळप राखीत होते. तेव्हा प्रभूचा दूत त्यांच्याजवळ उभा राहिला. प्रभूचे तेज त्यांच्या भोवती प्रकाशले आणि त्यांना मोठी भीती वाटली. भिवू नका, कारण पहा, जो मोठा आनंद सर्व लोकांस होणार आहे त्याची सुरुवात मी तुम्हास सांगतो. ती ही की तुमच्यासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे. तो ख्रिस्त प्रभू आहे. आम्ही तुम्हास कोण ही की बालंत्याने गुंडाळलेले व गव्हाणी ठेवलेले एक बाळक तुम्हास आढळेल. तेव्हा मेंढपाळ एकमेकांस म्हणू लागले, चला आपण बेथलेहेमापर्यंत जाऊ व झालेली ही गोष्ट प्रभूने आपल्याला कळविली आहे ती पाहू. तेव्हा ते घाईघाईने गेले आणि मरिया, योसेफ व गव्हाणीत ठेवलेले बाळक त्यांना सापडले. त्यांना पाहून त्यांनी देवाचा गौरव केला. चौथा भाग. ज्ञानी लोक येशू बाळाच्या दर्शनास येतात. हेरोद राजाच्या काळात यहुदियातील बेथलेहेमात येशूच्या जन्मानंतर पहा, पूर्वेकडून ज्ञानी लोक यरुशलेमास येऊन विचारपूस करू लागले. तेव्हा त्यांनी हेरोद राजाला विचारले, यहुद्यांचा राज जन्मास आला तो कुठे आहे? कारण आम्ही पूर्व दिशेस त्याचा तारा पाहून त्याला नमन कराव्यास आलो आहोत. हेरोद राजाने हे ऐकले तेव्हा तो व त्याच्या बरोबर सर्व यरुशलेम घाबरून गेले आणि त्याने प्रजेचे सर्व मुख्य याजक व शास्त्री यांना जमावून विचारले की ख्रिस्ताचा जन्म कुठे व्हायचा आहे. धर्मशास्त्र्यांनी हेरोद राजाला सांगितले, येशूचा जन्म यहुदियातील बेथलेहेमात होणार आहे, कारण
संदेष्टांच्या द्वारे असे लिहिले आहे की, हे यहुदाच्या प्रांता बेतलेहमा, तू यहुदाच्या सर्व सरदारांमध्ये कनिष्ठ आहेस असे मुळीच नाही, कारण माझ्या इस्रायल लोकांचा प्रतिपाळ करील असा सरदार तुझ्यातून निघेल. धर्मशास्त्राचे हे ऐकून हेरोद राजाने सखोल विचार केला आणि ज्ञानी लोकांना गुप्तपणे बोलावून त्यांच्यापासून तारा दिसू लागल्याची वेळ नीट विचारून घेतली आणि त्यांना बेतलेहमास पाठविताना म्हटले, तुम्ही जाऊन त्या बाळकाविषयी बारकाईने विचारपूस करा व तुम्हाला शोध लागल्यावर मला कळवा, म्हणजे मीही येऊन त्याला नमन करीन. राजाचे हे सांगणे ऐकून ते निघाले आणि पहा, जो तारा त्यांनी पूर्व दिशेस पाहिला होता तो जिथे बाळक होता त्या जागीच्या वर जाऊन थांबेपर्यंत त्यांच्या पुढे चालला. तो तारा पाहून त्यांना अतिशय आनंद झाला. नंतर ते त्या घरात गेले. तेव्हा तो बाळ आपली आई मरिया हिच्या जवळ असलेला त्यांनी पाहिला व पाया पडून त्यांनी त्याला नमन केले आणि आपल्या द्रव्यांच्या थैल्या सोडून सोने, ऊद व गंधरस ही दाने त्याने अर्पिली. सोने पवित्रता दर्शविते, ऊद हे पूजेचे आदराचे प्रतीक आहे, गंधरस हे सहनशीलतेचे प्रतीक आहे. ही दाने आपल्याला असे दर्शवितात की येशू हा एक मनुष्य होऊन देवाचा पुत्र देखील झाला. मित्रहो, अशी आहे येशूच्या जन्माची कथा. तुम्हाला एक सांगायचं तर राहूनच गेलं. ख्रिस्ती धर्मामध्ये संत निकोलस नावाची व्यक्ती आहे. संत निकोलस फार उदार आहे. लोकांना तो सतत मदत करत असे. गरजू व्यक्तींना तो सतत मदतीला धावत जात असे. त्याला मुलांचा संत असे सुद्धा गणले जाते. त्या व्यक्तीचा पोशाख लाल व त्याची दाढी पांढरी. आम्ही सर्वजण भाग्यशाली आहोत, कारण त्याची कला करणारी व्यक्ती आमच्यामध्ये उपस्थित आहे. तर आम्ही सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचे स्वागत करूया. जिंगल बैल प्यार की आया है, घोड़ा गाड़ी पे सवार होके तब पे लाया है. जिंगल बैल प्यार की आया है, घोड़ा गाड़ी पे सवार होके तब पे लाया है. सबको साथ लेके सबको सर कराया, सब लोगों ने मिलके बहुत मजा किया. सबको तोहफे दिए हैं और बहुत सारा प्यार. इतना प्यार देख के सब खुशी में